गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. कर्नाटक विधानसभा निवडणूक जाहीर प्रचाराची सोमवारी सायंकाळी सांगता झाली. गेल्या 2 आठवड्यात संपूर्ण राज्यानं इलेक्शन फीवरचा अनुभव घेतला. प्रचार काळात पे सीएम, से पीएम, डबल इंजिन, ट्रिपल इंजिन, बजरंग बली असे मुद्दे गाजले. बुधवारी 10 मेला मतदान असून शनिवारी 13 मेला मतमोजणी होईल. अखेरच्या दिवशी मोजक्याच ठिकाणी राज्याबाहेरील नेत्यांच्या सभा झाल्या. आता बुधवारी उमेदवारांचं भविष्य मतपेटीत बंद होणार आहे. त्यामुळे सध्या कर्नाटकात नेमका कोणाचा जोर आहे, विशेषतः बेळगावात काय परिस्थिती आहे, याबाबत अधिक माहिती देत आहेत बेळगावचे ब्युरो चीफ लुईस रॉड्रिग्स. मागील ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांच्या पेक्षा यावेळच्या निवडणुकीचं चित्र अत्यंत वेगळं आहे. कारण बेळगावमध्ये यावेळी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी तसंच समिती यांच्यामध्ये निकराचा लढा पाहायला मिळतोय. तसे सर्वसाधारण कर्नाटकातील परिस्थिती पाहिली तर एक्झिट पोल प्रमाणे बरेचसे जे एक्झिट पोल आले त्याच्यामध्ये काँग्रेसचं पारडं जड असल्याचं दिसून येत आहे. आणि याचं एक महत्वाचं आणखीन एक कारण म्हटल्यानंतर भारतीय जनता पक्षानं जो लिंगायत समाज आहे त्या लिंगायत समाजातील काही प्रमुख पुढाऱ्यांना त्यांनी दूर ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये काही विद्यमान आमदार सुद्धा होते आणि त्याच्यामध्ये माजी मुख्यमंत्री असो किंवा माजी उपमुख्यमंत्री असो, जसे येडियुरप्पा, ईश्वरप्पा किंवा जगदीश शेट्टर किंवा लक्ष्मण सवदी, हे सगळे मातब्बरांना भाजपानं बाजूला ठेवल्यामुळे आणि यांच्यासकट आणखीन काही राज्यातील जे बीजेपीचे मातब्बर होते त्यांना त्यांनी तिकीट नाकारल्यामुळं बरेचशी भाजपा विरोध असंतोषाची लाट कर्नाटकात उसळलेली दिसते आहे. दरम्यान एक्झिट पोल्स प्रमाणे काँग्रेस जे पारडं थोडंसं जड वाटतंय. एक्झिट पोल प्रमाणे बऱ्याचशा एक सरासरी जर आपण पकडली तर साधारण ह्या 225 आमदारांच्या सभागृहात साधारण कमीत कमी 120 ते 125 काँग्रेसला मिळतील असा एक्झिट पोलचा सरासरी अंदाज आहे. दरम्यान बेळगाव जिल्ह्यामध्ये एकूण 18 मतदारसंघ आहेत आणि या मतदारसंघांच्या मध्ये साधारण एकूण परिस्थिती पाहिली तर सरळ जी लढत आहे ती भाजपा व काँग्रेसमध्ये आपल्याला पाहायला मिळते. पक्षीय बळाबळ तसं पाहिलं तर मागच्या वेळी जास्तीत जास्त म्हणजे साधारण 12-13 आमदार काँग्रेसचे होते आणि बाकी 7 आमदार भाजपाचे होते. पण यावेळी काय झालंय, दरम्यान रमेश जारकीहोळी यांच्यात बेळगाव जिल्ह्यातील एक 6 ते 7 आमदारांनी भाजपा जॉईन केल्यामुळं काँग्रेस कमकुवत पडली होती. पण यावेळी बेळगाव जिल्ह्यात सुद्धा काँग्रेस पक्षाचा जोर दिसतोय. एकूण बेळगाव जिल्ह्याची जी परिस्थिती सांगावी म्हटली तर एकूण बेळगाव जिल्ह्यामध्ये 4,439 बूथ मध्ये साधारण ही निवडणूकची प्रक्रिया पार पडणार आहे. आणि शहरामध्ये जिल्हाधिकारी नितेश पाटील यांनी शहरामध्ये असो किंवा जिल्ह्यामध्ये असो जे बेळगाव जिल्ह्याचे प्रमुख निवडणूक अधिकारी आहेत जिल्हाधिकारी नितेश पाटील यांनी सर्व प्रकारे बंदोबस्त केलेला आहे आणि सर्वत्र एक प्रकारचा शांततापूर्ण तणाव दिसतोय. मग त्याच्यामध्ये कर्नाटक राज्य पोलीस असो किंवा स्पेशल मिलिटरी फोर्सेस असो किंवा अतिरिक्त पोलीस जे आपण यांना राज्य पोलीस म्हणतो आपण किंवा SRP वगैरे अशा प्रकारचा एक मोठा फौज फाटा आज बेळगावमध्ये किंवा बेळगाव जिल्ह्यामध्ये आपल्याला दिसत असून एक याची परिस्थिती तणावपूर्ण अशी शांतता इथं बेळगाव शहर व बेळगाव जिल्ह्यामध्ये दिसत आहे. दरम्यान
जी मुख्य लढत आहे ती मी मगाशी सांगितल्याप्रमाणे बेळगाव दक्षिण, बेळगाव उत्तर आणि बेळगाव ग्रामीण असे बेळगाव तालुक्याचं विभाजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये बेळगाव उत्तर व बेळगाव दक्षिण मध्ये काँग्रेस पक्षाची सरशी दिसत आहे. तिथं विद्यमान आमदार लक्ष्मी हेब्बाळकर बेळगाव दक्षिण, बेळगाव रुरल मध्ये आपण बेळगाव ग्रामीण मध्ये तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत. तर त्यांचं पारडं जड दिसतंय. बेळगाव दक्षिण मध्ये विद्यमान आमदार अभय पाटील यांच्या विरुद्ध समितीचे रमाकांत कोंडुस्कर यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचं चित्र दिसत आहे. त्यामुळे दक्षिण मध्ये समिती वरचढ होईल का असा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. बेळगाव उत्तरची परिस्थिती पाहता विद्यमान आमदार अनिल बेनके यांना तिकीट नाकारल्यामुळं आणि विद्यमान जे माजी आमदार होते त्यांच्यासह माजी आमदार होते त्यांना सुद्धा तिकीट नाकारून एका नवख्या अशा उमेदवाराला डॉक्टर रवी पाटील यांना तिकीट दिल्यामुळं बराचसा बेळगाव उत्तरमध्ये थोडासा असंतोष दिसतोय आणि याचा फायदा कदाचित काँग्रेसला होऊ शकतोय आणि काँग्रेसचे आसिफ राजू सेठ यांचं थोडंसं पारडं जड दिसतंय. पण यावेळी विशेष म्हणजे की जे समिती मध्ये जी फूट होती, महाराष्ट्र एकीकरण समितीमध्ये जी फूट होती ती आता संपलेली असून महाराष्ट्र एकीकरण समितीनं अगदी नेटानं एकत्र येऊन एकत्रित असा लढा यावेळी दिलेला आहे. त्यामुळे समितीच्या मतांचा टक्का नक्कीच वाढणार आहे. आणि दक्षिणमध्ये तर ते चित्र थोडंसं म्हणजे रमाकांत कोंडुस्कर यांनी तर ते अभय पाटलांना टफ फाईट दिलेलं आहे. त्यामुळे ओव्हरऑल उद्या 13 तारखेच्या निकालावेळी आपल्याला सगळं चित्र स्पष्ट होईल. दरम्यान बेळगावमध्ये जय्यत बंदोबस्तात उद्यापासून सकाळी 7 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत मतदान होणार आहे. हो, विशेष बेळगावचं चित्र बेळगाव जिल्ह्यामध्ये समितीतर्फे 5 उमेदवार निवडणूक लढवत आहेत. त्याच्यामध्ये बेळगाव दक्षिण, बेळगाव उत्तर, बेळगाव ग्रामीण आणि खानापूर आणि निपाणी अशा या भागामध्ये समितीचे समितीचे उमेदवार निवडणूक लढवत आहेत. त्यावेळी इथं काँग्रेसचे अशोक चव्हाण असो किंवा देवेंद्र फडणवीस असो किंवा त्याच्या आधी चित्रा वाघ असो किंवा आणि कोणी असो, ते बीजेपीचे ज्यावेळी भाजपाचे ज्यावेळी इथं नेते महाराष्ट्रातून इथं आले त्यावेळी समितीच्या नेत्यांनी त्यांना अत्यंत प्रखरपणे विरोध केला होता. या सर्वांना समितीतर्फे काळे झेंडे दाखवण्यात आले होते. त्यांना विनंती करण्यात आली होती की मराठी माणसावरती अन्याय होतोय, त्यामुळे मराठी माणसानं इथे येऊन पुन्हा महाराष्ट्रातील आम्ही महाराष्ट्रात येऊ इच्छितोय, महाराष्ट्रासाठी आम्ही लढतोय आणि तुम्ही येऊन आमच्या विरुद्धचा प्रचार करत असाल तर योग्य नाही असे समज देऊन त्यांच्या विरुद्ध अक्षरशः म्हणजे एक प्रकारचे त्यांनी आपला रोष व्यक्त केला होता. आणि त्याच्यानंतर मला देवेंद्र फडणवीस किंवा चित्रा वाघ असो किंवा बाकी फारसे नेते इथं फिरकले नाहीत. एकनाथ शिंदे तर आलेच नाही तिथं, कारण त्यांनी सांगितलं होतं सीमाभाग सोडून आपण इथं दुसरीचा प्रचार करू, पण आपण सीमाभागात येणार नाही असं एकनाथ शिंदेने वचन दिलं होतं. दरम्यान शरद पवारांच्या सभेला सुद्धा समिती निपाणीमध्ये तसं समितीचं तेवढं ठळक अस्तित्व अजून नाही आहे. तरी आता थोडासा ते शरद पवार बेळगावात आले नाही, त्यांनी फक्त निपाणीमध्ये आपला जो कॅन्डिडेट आहे त्यांचा उत्तम पाटील त्याच्यासाठी त्यांनी प्रचार केला होता. बाकी बेळगावला ते आले नाही, शरद पवार सुद्धा इकडे आले नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.